सिक्रेट वाईफ भाग 22. 5 मिनिट झाले. दोघेही एकमेकांना बघत होते. 5 मिनिटाचे 10 मिनिट झाले. 10चे 20 झाले. पण हे दोघे फक्त एकमेकाकडे बघतच होते. दोघातून एकही कोणी कोणाला बोलत नव्हतं. रूममध्ये बसलेला बॉस, जो यांचा संभाषण ऐकायला आतुरतेने वाट बघत होता, तोही कदरला होता. आणि बॉडीगार्डही. मॅडम, काहीतरी बोला का, फक्त बघतच राहणार आहे. शेवटी वैतागून एक गार्ड्स म्हणाला. त्याचा आवाज ऐकून ती तिच्या तंद्रीतून बाहेर आली. समोरच्या गार्ड्सला घाबरलेला बघून, काय झालं दादा, तुम्ही इतके घाबरलेले का दिसत आहात? ती त्या गार्ड्सला म्हणाली. बिचारा जरा घाबरून बोलत होता. रागात चुकून आपल्याकडून वाईट शब्द निघायला नको याची काळजी घेत होता तो. ज्या पहिल्या गार्ड्सने तिला वाईट नजरेने बघितलं होतं, त्या गार्डला शिक्षा देण्यात आली होती. त्यांच्यात मुलीकडे वाईट नजरेने बघायचा नाही असा नियम होता. तरीही त्याने तो नियम तोडला होता. आणि याचाच राग त्याच्या बॉसला आला होता. त्याचे हाल बघून याला आता भीती वाटत होती. तो विचार करतच होता की तितक्यात त्याच्या बॉसचा कानात कॉडमधून आवाज आला. काय झालं रॉबिन, ती बोलत नाहीये का? त्याचा बॉस रूममध्ये बसून यांचा संभाषण ऐकण्यासाठी आतुर होता. पण हे दोघे होते की बोलतच नव्हते. शेवटी मग वैतागून त्याने रॉबिनला विचारलं. नाही बॉस, ते बोलत नाहीये. दोघातून एक पण बोलायला तयार नाही. रॉबिन म्हणाला, बॉस, मला वाटते बॉस, तुम्ही एकदा त्यांना भेटायला पाहिजे. रॉबिन म्हणाला. त्यालाही रॉबिनचं म्हणणं पटलं होतं. तिकडून आभीने कॉल डिस्कनेक्ट केला होता. थोड्याच वेळात त्यांचा बॉस स्वीटीला भेटायला आला. तो येतात आजूबाजूला त्याचे सगळे गार्ड्स अलर्ट मोडवर गेले. रॉबिनने तिच्यासमोर एक खुर्ची ठेवली, त्याच्या बॉसला बसायला. त्याने सहज खुर्चीवर बसता बसता समोर नजर टाकली. आणि तो शॉक झाला. तो जोरात ओरडला आणि चेअरवर बसता बसता पटकन खाली पडला. त्याला चेअरवर बसायचं सुद्धा ध्यान नव्हतं. तिला बघून इतका शॉक झाला होता की आता हार्ट अटॅक येतो की काय असं वाटत होतं. विचारा खूप घाबरला होता तिला बघून. पुढचं बोलायला तर तोंडातून शब्दच निघत नव्हते. आतापर्यंत त्याने तिला कधीच बघितलं नव्हतं. आपटीची बायको आहे म्हणून तिला उचलायचं सांगितलं होतं. तिला किडनॅप तर केलं होतं, पण तिचा चेहराच बघितला नव्हता. हेच तर त्यास दुर्दैव होतं. रॉबिननं पटकन त्याला उठवलं आणि खुर्चीवर बसवलं. बाकी सगळे गार्ड्स त्याच्याकडे विचित्र नजरेने बघत होते. तेही शॉक होते, कारण त्याने खूप जास्त रिॲक्ट केलं होतं. पण कोणीही काही विचारलं नाही. शेवटी बॉस होता तो. अभिने शनायाला सोडून दिले होते आणि तो घरी निघून आला होता. घरी आल्याबरोबर सगळ्यांनी त्याला प्रश्न विचारून त्याला भंडावून सोडलं होतं. मॉम, काय झालं स्वीटी, कुठे आहे? आजोबा, काय झालं सुनबाई, भेटल्या नाही का तुम्हाला? आजी, काहीतरी बोला अभि. मोठे काका, अभि काय विचारतोय आम्ही तुला? डॅड, अभि तू जर बोलणार नाही तर आम्हाला कसं समजेल? अभि, कसं बोलू डॅड, माझ्या अंगात बोलायला पण ताकद नाहीये. तो बारीक आवाजात म्हणाला. दक्ष, तुला मी कधीच इतकं हेल्पलेस बघितलं नाही. तो असं बोलताच अभिने त्याच्याकडे एक नजर बघितलं आणि पुन्हा खाली नजर केली आणि शांत बसला. मोठी काकू, हे बघ बाळा, तू काळजी नको करू. स्वीटी नक्की भेटन आपल्याला. तू फक्त हिम्मत नको हारू. तुझी अशी हालत बघत नाही रे आमच्याच्यान. त्या त्याच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवत म्हणाल्या. तुलाच माझी काळजी आहे मोठी काकू. बाकी सगळे तर स्वीटीबद्दलच विचारत आहे. मला कोणी जेवण कर म्हणायला तयार नाही. सकाळी जेवलो होतो फक्त मी. दिवसातून 2 वेळा कॉफी घेतली फक्त. आणि आता मला भूक लागलीये ग. त्याचं बोलणं ऐकून तर सगळ्यांना चक्कर यायची बाकी होती. अभि, तुझी तब्येत ठीक आहे ना? इतक्या वेळची त्यांचं बोलणं ऐकणारी सोनल म्हणाली. ही न्यूज ऐकून सोनल आणि राजही आले होते सिंघानिया हाऊसमध्ये अभिला भेटायला. मला काय झालं सोनल, मी एकदम ठीक आहे. मला तर वाटते तुला ताप आलाय. 1 मिनिट, मी चेक करतो. तो त्याच्या डोक्याला हात लावून बघतो तर तो ठीक होता. तुला तर ताप पण नाहीये. मला वाटतं वहिनीच्या जाण्यानं तुला शॉक बसलाय. नाही नाही, मला तर वाटते तू वेडा झालाय. नाही नाही, मला तर वाटते तू पूर्ण पागल झालाय. तुला एका सुंदर, सुशील आणि कर्तबगार
परत काय रे सनी, आठवत नाही मला पुढचं. तो सनीकडे बघत म्हणाला, सनी, आता ते मला कसं माहीत? तुला तर काहीच माहीत नाही राहत. जाऊ दे, आठवलं मला. तर मी काय म्हणत होतो, तुला एका सुंदर, सुशील आणि कर्तबगार एका छान डॉक्टरकडे जाण्याची जरूरत आहे. राज सगळ्यांकडे बघत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून अभि त्याच्याकडे खुन्नस नजरेने बघत होता. राजचं बोलणं ऐकून अभि त्याच्याकडे खुन्नसा नजरेने बघत होता. त्याची नजर बघून बिचारा गार झाला आणि शांत बसला. कधी आपल्यावर बरसेल सांगता येत नव्हतं, पण त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना हसू येत होतं. पण सगळे आपलं हसू दाबत होते. तो आपल्यावर कधी भरसेल सांगता येत नव्हतं, पण अभिच बोलणं ऐकून सगळे काळजीत होते. तो इतका रिलॅक्स कसा असू शकतो, हेच त्यांच्या पचनी पडत नव्हतं. फक्त राज आणि सनी सोडून दोघेही सोफ्यावर निवांत बसले होते. त्यांना माहीत होतं तो सगळं ठीक करेन. त्याच्या डोक्यात काहीतरी शिस्त आहे हे पक्कं होतं. वहिनी सुरक्षित असेल तेव्हाच तो इतका रिलॅक्स आहे. त्याच्या हावभावावरून त्यांना समजलं होतं. म्हणून तेही रिलॅक्स बसले होते. तुम्ही काय बोलता अभि? तुम्हाला तरी समजते का? राज बरोबर बोलत आहे. स्वीटीच्या जाण्याने तुमच्यावर नक्की इफेक्ट झालाय. गेली तर गेली, आपल्या अभिला वेड करून गेली. आणि अभि, तू तर तेव्हा खूप काही बोलायचं काय म्हणाला होता तुम्हाला? आठवतं का तुला? ती फक्त माझी आहे इतकं काफी आहे तुमच्यासाठी. मी जेव्हा म्हटले होते ती मुलगी कुठली आहे, कोणाची आहे, काहीच माहीत नाही आम्हाला तिच्याबद्दल. आणि तू तिला लग्न करून घेऊन? ती तुझ्या ऑफिसमधले एक एम्प्लॉई आहे आणि ही गोष्ट जर बाहेर कळाली तर आपल्या बिझनेसवर याचा परिणाम होऊ शकतो. तू बर्बादी होऊ शकतो. तेव्हा तू काय म्हणाला होता? आबाद कौन होना चाहता है? बर्बादी सही तिच्यासोबतच होईल. तिने माझ्या मनावर, हृदयावर ताबा मिळवलाय. ऑफिसमधून घरी आल्यावर मॉम नंतर तिचा चेहरा बघायला आवडतोय. तिच्या हातावर चुकून एकदा चहा सांडला होता, तर तू पूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. सविता खूप तावातावाने बोलत होत्या. बोलणं झाल्यावर त्यांनी मोठा श्वास घेऊन सोडला. इतक्या फास्ट बोलत होत्या त्या की मधात कुठे थांबल्याच नाही. दुसऱ्यांना 2 शब्द सुनाहूनच त्यांना सुकून भेटायचा. नाहीतर त्यांचा दिवस जायचाच नाही. अभि, अगं आत्याबाई, जरा श्वास घे. तू किती बोलणार आहेस? मीना मावशी, आत्याबाईला पाणी आणा. तू मला बाई म्हटला? तुला इतकी म्हातारी वाटते मी? हे ब्युटिफुल लेडी, क्या आप सांस लेने की कोशिश करेंगी? राज म्हणाला. तसे सगळे हसू लागले. पण सविता त्याच्याकडे खूप रागाने बघत होत्या. पण त्याला त्यांच्या नजरेने घंटा फरक पडणार नव्हता. सविता, मूर्ख मुला, तुझ्या बायकोची आई आहे मी. म्हणजे तुझी सासूबाई. थोडी तरी इज्जत कर माझी. राज सोप्यावरून उठतो आणि सविता आत्याजवळ जाऊन बसतो. मुलीच्या आईवरून आठवलं सासूबाई, तुमच्या मुलीला जरा स्वयंपाक बनवायचं शिकवायचं ना. फक्त मूड बनवून काही फायदा नाही. त्यासाठी जेवण पण बनवता आलं पाहिजे. तो एकदम हळू पण त्यांना ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाला. राज त्या जोरात ओरडल्या. बंद करा तुमचे भांडण सगळे, डिनर करूया. आजोबा म्हणाले तसं सगळ्यांनी शांततेत डिनर केला. म्हणजे तू यांचा बॉस आहे? स्वीटी आश्चर्याने म्हणाली. तिच्या आवाजाने तो भानावर आला आणि त्याने पटकन तिच्या हाताची रस्सी खोलली. त्याने रस्सी खुलता तिच्या हाताला थोड्या वेदना जाणवल्या. त्याने बघितलं तर हाताला रस्सीमुळे रॅशेस झाले होते. रॉबिन, फर्स्ट एड किट बॉक्स घेऊन ये, फास्ट, तो जोरात ओरडला. रॉबिन जसा गेला तसा वाऱ्याच्या वेगानं परत आला. त्यानं तो बॉक्स आपल्या बॉसच्या हातात दिला. त्यानं थोडी शोधाशोध केल्यावर त्याला जे पाहिजे ते भेटलं. तसं त्यानं ती क्रीम काढून तिच्या हातावर लावली. ती क्रीम लावतात तिला थोडी वेदना झाली, पण नंतर तिला जरा बरं वाटलं. ती चेअरवरून उठली आणि 1-2 चकरा मारल्या, तिथल्या तिथेच. पाय गळून आले होते तिचे. बेबी डॉल, तुला त्रास होतोय का? तिला इकडून तिकडे चकरा मारताना बघून त्यानं विचारलं. तिनं नाही मध्ये मान हलवली. तुला भूक लागली का बच्चा? तिनं क्यूट फेस करत सांगितलं. कम. पण ती जागची हलली नाही. एका जागेवरच उभं राहिली. व्हॉट हॅपन्ड? त्यानं तिच्याकडे बघत विचारलं. माझे पाय दुखत आहे, मला उचलून घे. इतकुशा जीवाला चालायला लावतो का तू?
असं म्हणून तिनं मोठ्यानं रडायला सुरुवात केली. पण डोळ्यात पाणी नव्हतं. प्रिन्सेस, तू रडू नको ना. तुला माहीत आहे ना? असं म्हणून त्यानं तिला उचलून. तुला त्रास झालेला बघून मलाही त्रास होतो. तू मला रडणार आहे का आता? घेतलं आणि रूमच्या बाहेर निघून गेला. लहान बाळाला समजावतात तसा तो तिला समजावत होता.